गॅसचे दरवाढ भरमसाठ वाढत आहे। याचा राग धरून महाराष्ट्रातील महिला चांगल्याच आक्रमक झालेल्या आहेत। राष्ट्रवादीचे महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्रभर गॅस दर विरोधात आंदोलन करण्यात येत आहे। यांच्या आदेशानुसार बीड जिल्ह्यातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गौऱ्या पोस्ट ऑफिसद्वारे पाठवून गॅस दरवाढीच्या विरोधात आंदोलन करण्यात आले। या आंदोलनाचे नेतृत्व बीड जिल्हा सरचिटणीस प्रज्ञा खोते यांनी केले। मी प्रदेश सरचिटणीस मराठवाडा समन्वय। माझ्याबरोबर आपण पाहू शकतात राणीताई शेख आहेत, जिल्हा सचिव आहेत आणि ताई वाघमारे आहेत, कार्याध्यक्ष आहेत, त्यांच्याबरोबर महिला आमच्या राष्ट्रवादीच्या महिला भगिनी आहेत। आपण पाहू शकतो की मोदी साहेबांनी 25 रुपयांनी गॅसवर वाढ केलेली आहे। त्याच्या विरोधात आम्ही आमच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण राज्यभर एक तीव्र आंदोलन करत आहोत। मोदी साहेब ही महागाई कुठेतरी कमी झालीच पाहिजे। सर्वसामान्य जनता आणि गरीब जनता ही यामध्ये होरपळून निघत आहे। आपण पाहू शकतो हे आंदोलन आम्ही अशा प्रकारे करत आहोत की गौऱ्या आपण पाहू शकता की या गौऱ्या आहेत। गौऱ्या आम्ही दिल्लीला मोदी साहेबांच्या ऑफिसमध्ये पाठवणार आहोत। मोदी साहेबांना हे अगदी गौऱ्या पाहून गौऱ्यांचा ढीक पाहून कुठेतरी वाटलं पाहिजे की आता ही महागाई खूप उच्चांक गाठलेला आहे, त्याची महागाई आता कमी झाली पाहिजे। परवाच तुम्हाला सांगू इच्छिते, मला 4 महिला रस्त्यावर भेटल्या। 4 महिलापैकी त्या म्हणलेल्या की ताई आता ही जी महागाई इतका उच्चांक गाठलेला आहे त्यात आम्ही अगदी अक्षरशः होरपळून निघत आहे, ती महागाई कधी कमी होईल। त्यांना मी एकच उत्तर दिलं, जब मोदी साहब के मन में आएगा तभी महागाई कम होगी। त्याच्यामुळे एक त्यातली अक्षरशः महिला तर रडत होती। ती म्हणली चटणीवर ताई 3 महिने झाला आम्ही अक्षरशः तेलाऐवजी आम्ही पाणी टाकून खातोय। मोदी साहेब जे कुणी दाखवलं नाही ते आपण दाखवलं। खरंच हेच का आपले अच्छे दिवस, अच्छे दिन आएंगे आपने वादा किया था, लेकिन ये अच्छे दिन नहीं है। महंगाई इतनी बढ़ गई है कि आप देखो दिवाली के वक्त ही अभी 1000 की पार ये हो जाएगा गैस का दर। तो आप हमारी तरफ से हमारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आमची एकच मागणी आहे की सगळी महागाई पेट्रोल डिझेल आणि तेलाचे भाव असतील किंवा गॅस सिलेंडरचे भाव असतील हे कमी झालेच पाहिजे, एवढी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मागणी आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी।